नमस्कार, ज्योतिष रेसिपीमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप साधं सोपं आणि खूप मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर वांग्याचं भरीत बनवण्याच्या अगोदर आपण थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर येथे मी हिरव्या मिरची आणि लसूण जो आहे तो छानसा लोखंडी तव्यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. मस्त डाग पडलेले आहेत म्हणजे छानसं फ्राय झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून हे थंड होऊ देते. त्याचबरोबर मी दोन वांगी जी आहेत ती छानशी भाजून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरची जी काळी साल झालेली आहे ती आता मी पूर्ण काढून घेणार आहे. वांग छानसे भाजल्यामुळं काय होतं की साल जी आहे ती पटकन निघते. तर आता मी साल काढून घेतलेली आहे आणि लाकडी ओलतानाच्या साह्यानं मी आता हे मॅश करून घेते. तर छानसं वांग भाजलेलं आहे त्याच्यामुळं मस्त असं मॅश पण होतं आहे. तर मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. आता मी खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण जो आपण भाजून घेतलेला होता तो ॲड केलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. आता मी हे छानसं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कच्चं वांग्याचं भरीत थोडंसं बनवणार आहे. दोन चमचे मी वांग्याचं भरीत घेतलेलं आहे मॅश केलेलं आणि एक चमचा बनवून घेतलेला जो आपण हिरव्या मिरचीचा ठेचा होता तो ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. मिरची बारीक करतानाच आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं त्याच्यामुळे मीठ वापरलेलं नाही आहे मी. आता याच्यामध्ये थोडंसं आपण तेलही घालणार आहोत आणि कोथिंबीरही घालणार आहोत. तर मस्त असं आपलं वांग्याचं इथं हिरव्या मिरचीचं भरीतही तुम्ही म्हणू शकता तेही छानसं तयार होतं आहे. याही पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत बनवून पहा, खूप छान लागतं. आता याच्यावरती मात्र थोडंसं तेल घालायला विसरायचं नाही, तेलामुळं काय होतं चव खूप छान येते. तर मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मस्त असं आपलं हिरव्या मिरचीचंही वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. या पद्धतीनंही तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं दिसते. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढई छानशी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल ओतून जिरा आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि जो पातीचा कांदा मिळतो ना, त्या पातीचा कांदा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे. याच्यामुळं काय होतं भरीताला जी चव आहे ती खूप छान येते. तर तो मी कट करून घेतलेला आहे आणि तो ॲड केलेला आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर मी टोमॅटोही याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला आहे तोही याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. अर्धा टोमॅटोही ॲड केलेला आहे आणि कांद्याची थोडीशी पात आहे ती पण मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. ओला कांदा असल्यामुळं याची चव खूप छान येते. तुम्ही नक्की बनवून पहा. आणि आत्ता सीझनमध्ये हा उपलब्धही आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं कांदा आणि टोमॅटो फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये काही पावडर मसाले ॲड केलेले आहे. धनापूर, लाल मिरची पावडर 2 चमचे ॲड केलेले आहे. 1/2 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर हे छानसं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर मी थोडंच बनवलेलं आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही या साहित्याची क्वांटिटी जी आहे ती वाढवू शकता. आता मी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन 1 मिनिटभरासाठी हे मी छानसं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. छानसं तेलही सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता याच्यामध्ये आपण मॅश करून घेतलेली जी वांगी आहेत ते मी ॲड केलेले आहेत. तर आता हे छानसे आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम आहे ती मंदच ठेवायची आहे. तर मी छानसं मिनिटभरासाठी परतून घेतलेलं आहे आणि नंतर 1-2 मिनिटासाठी असंच मंद गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आणि झणझणीत असं आपलं वांग्याचं भरीत जे आहे ते तयार झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही, खूप कमी वेळात खूप मस्त आणि चविष्ट असं वांग्याचं भरीत तयार होतं. ज्यावेळेस तुम्हाला काही खाऊ वाटत नसेल त्यावेळेस तुम्ही
असं झणझणीत वांग्याचं भरीत बनवून नक्कीच खाऊ शकता। आता याच्यावरती मी थोडंसं कोथिंबीर ॲड केलेली आहे, ती छानशी आता आपण मिक्स करून घेऊ। तर तुम्ही नक्की या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून पहा। ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही नक्की खाऊ शकता। तर मस्त असं भरीत तयार झालेलं आहे, तुम्ही नक्की करून पहा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद।